हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. शुभ्रा डोंगरे ब्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आहे छानपैकी संडे आणि काल तर मला काही ब्लॉग करायला मिळाला नाही, कारण की थोडं शॉपिंगसाठी डीमार्टमध्ये वगैरे गेलो होतो. तर डीमार्टमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे, तर त्यामुळे तिथे मला काही शूटच करता आलं नाही. तर आज आहे संडे, तर आमचे काका काकी वगैरे, आमची ऋषीची आत्या वगैरे असे सगळेजण रिलेटिव्ज राहतात डोंबिवलीला. तर आज आम्ही मस्त डोंबिवलीला जाणार आहोत. आणि एक छान अशी गोष्ट म्हणजे आता 3 वर्ष माझ्या लग्नाला झाली असतील, तर 3 वर्षामध्ये मला काही म्हणजे असं ट्रेनचा माझा जास्त प्रवासच झाला नाही, कारण की इथे मुंबईत होतो तेव्हा आमच्याकडे वॅगनर कार होती. तर त्यामुळे कुठेही जायचा प्रश्न आला तरी पण आम्ही कारनेच जात होतो. आता गावी आहोत तर तिथे नॅनो घेतली आहे, तर त्यामुळे तिथेही देखील टाटा नॅनोचाच प्रवास होतो. तर त्यामुळे हे ट्रेन, बस, ऑटो रिक्षा, तर ह्या सगळ्या गोष्टींचं ऋषीला फार अट्रॅक्शन आहे. तर म्हणजे खूप एक्सायटेड असतो ऋषी. ट्रेन बघितल्यानंतर जाम खुश होतो. म्हणजे गावी निघाल्यापासून तो सांगतो की मला जुगजू गाडीमधून जायचं आहे. तर आज सगळे अगदी सुखसुविधांवाल्या व्हेकल्स आज आम्ही घरातच ठेवणार आहोत. म्हणजे ना कार पण घेऊन जाणार नाही आहोत, बाईक पण घेऊन जाणार नाही आहोत. तर आज म्हटलं आपण ट्रेनचा छानपैकी प्रवास करूयात. आणि आज संडे आहे तर तेवढी गर्दी पण नसेल आणि ऋषी पण खूप जास्त ट्रेनचा प्रवास एन्जॉय करेल. म्हणजे पहिल्यांदाच तो ट्रेनमधून जातो आहे. तर म्हटलं चला तर आपण ट्रेनने जाऊयात डोंबिवलीला. चला.